पाकिस्तानची 2 लढाऊ विमानं भारतानं पाडली असल्याची एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे। तर पाकिस्तानची 2 लढाऊ विमानं भारतानं पाडलेली आहेत। आत्ताची महत्त्वाची बातमी, पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला भारत उधळून लावतोय आणि पाकिस्तानची 2 लढाऊ विमानं देखील भारतानं पाडलेली आहेत। काल देखील पाकिस्तानची 3 लढाऊ विमानं भारतानं पाडलेली होती। F-16 यासोबतची आणखी काही 2 जी लढाऊ विमानं होती ती भारताने पाडलेली होती आणि आता पुन्हा एकदा पाकिस्तानची आणखी 2 लढाऊ विमानं भारतानं पाडलेली आहेत आणि यामध्ये पाकिस्तानचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे। मात्र तरीही पाकिस्तानची या नापाक कारवाया काही थांबायचं नाव घेत नाहीये। पाकिस्तानकडून हल्ले सुरूच ठेवण्यात आलेले आहेत आणि या हल्ल्यांना भारत जोरदार प्रत्युत्तर देत आहे। भारताचं हवाई दल पाकिस्तानचे सर्व हल्ले हे उधळून लावत आहे। पाकिस्तानची 2 लढाऊ विमानं देखील भारतानं पाडलेली आहे।